तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावर शिवसेनेनं समाधान व्यक्त केलं आहे. शेतकरी लढ्यामध्ये शिवसेना सदैव अग्रेसर राहिली असून नेहमीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शेतकरी आणि जनतेसोबत असतील अशी ग्वाही शिवसेनेनं प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. काय म्हटलं या प्रसिद्धीपत्रकात आपण बघूया. शेतकरी कर्जमुक्ती, शेतमालाला हमी भाव, स्वामीनाथन समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी अशा सर्व मागण्यांवर शिवसेना सातत्यानं शेतकऱ्यांसोबत होती आणि कायम राहील अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिली आहे. शेतकरी कर्जमुक्तीसाठी शिवसेनेनं सातत्यानं आवाज उठवला होता. शिवसेनेनं शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी मेळावे घेतले. सरकारमध्ये सहभागी असूनही शिवसेना मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार टाकला होता. विशेष अधिवेशनाची मागणी विधिमंडळात आणि सर्व उपलब्ध व्यासपीठांवर केली होती. सरकारमध्ये असूनही उद्धव ठाकरे यांनी शेतकरी संपाला पाठिंबा जाहीर केला होता. या अविरत प्रामाणिक प्रयत्नांसोबतच सरकारची राजकीय इच्छाशक्ती पणाला लावण्यास शिवसैनिक आंदोलनातही उतरले होते. शेतकरी आंदोलन मोठ्या प्रमाणात एकजूट या सर्वांचं फलित म्हणून मंत्री समिती आणि सुकाणू समिती यातली चर्चा यशस्वी झाली. उद्धव ठाकरेंनी उत्तर प्रदेशच्या कर्जमाफीनंतर आक्रमक पवित्रा घेतला, त्याला व्यापक रूप प्राप्त झालं. या निर्णयांची अचूक आणि निर्दोष अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सुखी व्हावा, आत्महत्या पूर्ण थांबाव्यात यासाठी संवेदनशील नेते म्हणून उद्धव ठाकरे सातत्यानं शेतकरी आणि जनतेसोबत असतीलच. शेतकरी संघर्षाचं मनपूर्वक अभिनंदन. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.